हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा अध्याय, अक्षर ब्रह्मयोग परमत्वाची प्राप्ती. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि प्रणाम मंत्र म्हणता म्हणता आपण भगवंताकडे प्रार्थना करूया. जसं आता माताजी म्हणाल्या तसं की आपलं हे जे राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र जे आहे, की ते कृष्ण भावना भावित हो, अशी आपण इच्छा व्यक्त करूया किंवा अशी प्रार्थना करूया. आणि आपणच नाही तर आपल्या संपूर्ण राष्ट्राचा उद्धार किंवा कृष्ण भावनाभावी जीवन सगळ्यांनी व्यतीत करावं, अशी आज आपण प्रार्थना करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं हरे कृष्णा प्रभूजी. हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. हरे कृष्णा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 8वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग परमत्वाची प्राप्ती. एकच मिनिट. आजच्या अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तो आनंद आपण घेतो आहोत, तर त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स उत्तम पद्धतीने सुरू आहे, अशा सर्व कृष्ण सेवकांना आज एक नाही दोन नाही तर आजची ही 39वी बॅच आहे आणि जवळजवळ आपण 39वे बॅचच्या सुद्धा आपण जवळजवळ मध्यावर येऊन पोहोचलेलो आहोत. आजचा आपला 8वा अध्याय आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. तर आपण अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाचे आज काही प्रश्न आहेत, तर आपण त्या प्रश्नांनीच सुरुवात करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, हे भौतिक सृष्टी काय आहे,
आणि देवता कोण आहेत? कृपया मला हे समजावून सांगा. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात? हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी खूप डिस्टर्बन्स येते, म्यूट करू का सगळ्यांना? सगळ्यांनी आपले चालेल, सगळ्यांनी आपले माईक सांभाळा फक्त. माताजी तुम्ही अनम्यूट. हरे कृष्ण. आपण अर्जुनाने काही प्रश्न विचारलेले आहेत भगवंतांना, की ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, भौतिक सृष्टी काय आहे, देवता कोण आहेत, आणि हे प्रश्न विचारत आहेत अर्जुन. आणि मग ते नुसते हेच प्रश्न विचारत नाही आहेत, तर अजूनही पुढे प्रश्न विचारत आहेत. मग आपण जे यज्ञ करतोय, प्रत्येक युगामध्ये आपल्याला वेगवेगळे यज्ञ सांगितलेले आहेत. मग यज्ञांचा अधिपती कोण आहे, मग तो आपल्या देहामध्ये कसा निवास करतो, मग भक्तियुक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात. काल आपण शेवटचे 2 श्लोक मी तुम्हाला कालच्याच अध्यायात सांगितलं होतं, की आपली ही भगवद्गीता, हे जे अध्याय जे आहेत ते एका शृंखलेसारखे आहेत, एका साखळीसारखे आहेत. पहिल्या अध्यायामध्ये दुसरा अध्यायाची कुठेतरी सुरुवात झालेली असते, आणि कालचा जो आपला श्लोक होता, कालचे 2 श्लोक होते शेवटचे. हरे कृष्णा माताजी. माताजी हा श्लोकही वाचा दोन्ही, आणि त्याचे अनुवाद तुमच्यासमोर पुस्तक असेल ना, तर ते त्याचा अनुवाद सुद्धा वाचा. हरे कृष्णा. जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्मतद्विदुः कृत्स्न मध्यात्मं कर्म चाखिलम् साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. आता फक्त श्लोक गीता माझ्या जवळ आता. अच्छा, ओके. त्याचा अर्थ एकच मिनिट मी माझा भागवत सप्ताह सुरू आहे, त्याच्यामुळे मी पण इकडे हा आजऱ्याला आलेली आहे. ए तर त्याची अच्छा, छोटी एकच मिनिट मी माझी ओपन करते, आणि मी एकच मिनिट थांबा. कोणाकडे हा, समोर चालेल. आहे आता पुस्तक भगवद्गीतेचं, ज्याचा अनुवाद आहे, त्यांनी कोणी वाचली तरी चालेल. माताजी मृगराजाची स्टोरी पण घेतेय मी. हरे कृष्णा. एक मिनिट मी माझीच आणते. सातव्या अध्यायामधला जो आपण आता 7.29 हा जो श्लोक माताजींनी म्हटला, त्याचा अर्थ असा आहे, जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यांच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात, ते पुरुष, ते ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. आणि मग 7.30 जो आता माताजींनी श्लोक म्हटला, त्याचा अर्थ असा आहे, जे पुरुष अधिभूत, अधिदैव व अधियज्ञ यांसह सर्वांच्या आत्मरूप अशा मला अंतकाळातही जाणतात, ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. आता हे 2 श्लोक कालच्या अध्यायात आपण पाहिले, की म्हणजे अंतकाळी जे मला स्मरण करतात, ते मला येऊन मिळतात असं कुठेतरी. आणि मग ते त्यांचं वर्णन कुठेतरी भगवंतांनी सांगितलं. मग त्यांना आणि म्हणून मग अर्जुनाचे हे प्रश्न आहेत आजच्या अध्यायातले, की ब्रह्म म्हणजे काय,
त्याच्यानंतर हा माताजी हरे कृष्ण. तुम्ही मला आता एकदम एक गोष्ट आठवली. काल तुम्ही 7 दिवसाचं भागवत म्हणजे काय हे पण जरा सांगितलं होतं काहीतरी मला असं आठवतंय. हा तर ते परत एकदा आज सांगाल का? हो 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 किंवा नंतर जरी 5 नंतर जरी आपण फोनवर बोललो तरी हरकत नाहीये. किंवा आता तुम्हाला जर सांगण्याचं शक्य हो असेल हो तर हो आता सांगेल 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 हो हो नक्की नक्की हा हा अं, हरे हरे कृष्ण. हा तर आपण हम्म. तर आपण हे अर्जुनाचे काल म्हणजे भगवंत कुठेतरी सांगता आहेत की अंतकाळी आपण कसं भगवंताला स्मरण केलं पाहिजे आणि मग ते कोण कोण करतं किंवा काय, आणि म्हणून अर्जुनाचे प्रश्न आहेत आणि अर्जुनाने प्रश्न विचारले आहेत आणि त्यांचं निराकरण भगवंतांनी केलं नाही आहे असं होतच नाही. आणि म्हणून मग अर्जुनाचे प्रश्न काय होते, मग आजच्या अध्यायाची सुरुवातच ती आहे की आजच्या अध्यायामध्ये अर्जुनाचे प्रश्न आहेत की ब्रह्म ब्रह्म म्हणजे आत्मा, म्हणजे जो आपला जीव अविनाशी जिवंत स्वरूप म्हणजे ब्रह्म हे काय आहे की आपला जो आत्मा आहे. मग आपला आत्मा कसा आहे, तुम्हाला जर आठवत असेल आपण दुसऱ्या अध्यायामध्ये पाहिलं होतं की आपला आत्मा जो आहे तो आपण भगवंताचे अंश आहोत. तो सच्चिदानंद असं स्वरूप आहे आणि म्हणून त्याला ब्रह्म असंही म्हटलेलं आहे. त्याचा जर आपण त्या आत्म्याची साईज म्हणजे त्याचा आकारमान किंवा आकार जर बघितला तर आपला जर केस असतो, केसाचा जो टोक आहे, तर त्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग असा एवढा सूक्ष्मातिसूक्ष्म म्हणजे मायक्रोस्कोपी खाली पण तो दिसेल की नाही शंका आहे. तर असा जो आपल्या ह्या आत्म्याचं स्वरूप आहे तो अविनाशी आहे, तो चिरंतन आहे. आणि मग अध्यात्म म्हणजे काय? असं कुठेतरी अर्जुनांनी विचारलेलं आहे. ब्रह्म म्हणजे आत्मा. ज्या आत्म्याचं स्वरूप आपण पाहिलं की तेच आपण परत पुन्हा मी दुसऱ्या अध्यायावर येईन की आपण तो श्लोक पाहिला होता नैनम छिंदन्ति शस्त्राणि, की जिथे आत्म्याला आपण जाळू शकत नाही, पाण्याने ओलं होऊ शकत नाही, वारा सुकवू शकत नाही. असे वेगवेगळे म्हणजे कुठल्याही शस्त्राने, अस्त्राने त्याच्यावर आपण त्या आत्मा कापू शकत नाही, असा हा आत्मा. मग त्या आत्म्या कशाला नियंत्रण करतो किंवा आत्मा हे जे आहे, आत्म्याचा नित्य स्वभाव काय आहे? तर त्या आत्म्याचा नित्य स्वभाव म्हणजे त्या असा जो आत्मा आहे, त्याचा नित्य गुणधर्म काय आहे? तर अध्यात्म. अध्यात्म काय आहे? अध्यात्म म्हणजे आपण भगवंताच्या भगवंत म्हणा किंवा परमब्रह्म म्हणा, परमतत्व म्हणा, तुम्ही काहीही म्हणा. तर त्यांचे आपण अ, अध्यात्म काय आहे? तर त्यांचे आपण सेवक आहोत, ही जाणीव. त्यांचे आपण दास आहोत. त्यांचे तर ही कुठेतरी आणि त्यांच्याच चरणामध्ये आपल्याला लीन व्हायचं आहे. त्यांचीच सेवा करायची आहे. त्यांचाच नाम घ्यायचा आहे. त्यांचाच भक्त व्हायचा आहे. हा जो आहे हा आपल्या आत्म्याचा स्थायी भाव आहे. हा आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव आहे आणि हेच म्हणजे आपल्या आत्म्याचा स्थायी भाव किंवा गुणधर्म काय आहे? जो स्वच्छ, शुद्ध असा जो आपला आत्मा जो आहे, त्याचा स्थायी भाव काय आहे, की आपण भगवंताचे सेवक आहोत. मग काय होतं, की मग कर्म हा प्रश्न विचारलेला आहे. कर्म काय आहे, की आपल्याला भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया. कर्म म्हणजे क्रिया. आपण काहीही जे करू, ती क्रिया म्हणजे कृती आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नव्हे, रात्री झोपेत सुद्धा आपण कर्म करतच राहतो. आपण काहीतरी विचार करतोय, सूक्ष्म शरीर काहीतरी जरी स्थूल शरीर झोपलं असेल, तरी सूक्ष्म शरीर आपण झोपूच असं नाही आहे. आपण कुठल्यातरी हो, की आपण बघणार आहोत ते 13व्या अध्यायामध्ये. तर असं आपलं सुरू असतं. त्यामुळे 24 तास आपण कुठलीतरी क्रिया करत असतो. आणि आपला हा आत्मा काय झालेला आहे, आपण तो श्लोक शिकलेलो आहोत. अनिच्छेन बलात्. आपण या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत आणि त्यामुळे आपली क्रिया, आपली कर्म जी आहेत, ही या भौतिक प्रकृतीकडे ह्या त्या 3 गुणांनी बद्ध असल्यामुळे भौतिक प्रकृतीकडे आपली कर्म जी आहेत, ती खेचली जातात किंवा तशा पद्धतीची कर्म आपण करत राहतो. आणि म्हणून काय होतं, की आपला कुठेतरी आपण मग ते कर्म आपण कुठले कसे कर्म करतो? सकाम कर्म करतो. मग त्या कर्माचेही प्रकार आहेत. त्या कर्माचेही आपण पाहिले की नाही 3 प्रकार आहेत. त्या कर्माचंही विभाजन आहे. मग ज्या पद्धतीचा
आपल्यावर गुणांचा प्रभाव आहे, पडाव आहे, त्या पद्धतीचं आपलं कर्म होतं. भौतिक निसर्ग काय आहे, तर अधिभूत म्हणजे भौतिक निसर्ग या प्रकृतीमध्ये, ही प्रकृती जी आहे, ज्याला आपण काल पाहिलं, जी अपरा प्रकृती, त्याच्यावर आपण नवीन एक शब्द शिकलो की नाही, एक परा प्रकृती आहे, एक अपरा प्रकृती आहे. मग ही जी भौतिक प्रकृती आहे, ही अपरा प्रकृती आहे. जे तर ते त्यालाच अधिभूत असं म्हणतात. आणि मग त्या प्रकृतीचाच मध्ये आपण आनंद घेत राहतो, आस्वाद घेत राहतो. हे सुद्धा कुठे तरी आपण 5व्या अध्यायात शिकलो होतो. आणि मग पुढे आपण पाहिलं आहे अधिदैव. अधिदैव म्हणजे सर्व देवतांचा देव. मग सर्व देवतांचे देव कोण आहेत? तर आपण जे सर्वोच्च आहे, जे परमतत्व आहे, मग ते भगवंताचं जे विराट स्वरूप आहे, त्याच्यामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश आहे, सर्व तिन्ही लोकांचा समावेश आहे. मग ते तिन्ही लोक, सर्व देवदेवता कसे सामावलेले आहेत त्याच्यामध्ये, हे कुठेतरी आपण 11व्या अध्यायात बघणार आहोत विस्तृतपणे. मग अधियज्ञ, त्यागाचा आनंद घेणारा असा एकच आहे परमात्मा. आपण शांतीसूत्र शिकलो आहोत 5व्या अध्यायामध्ये. त्याच्यामध्ये काय आपण शिकलो आहोत की भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोकै महेश्वरम. मग एकच, कुठलीही कृती असो, काहीही असो, आनंद घेणारा एकच आहे आणि तो कोण आहे? परमात्मा. म्हणजे आपण जे काही कर्म करू, जे काही कृती करू, त्याच्या फळाचा त्याग करायचा. तो कशासाठी करायचा? कारण की त्याचा आनंद जो आहे की माझं कर्म हे माझं नाहीच आहे, मी त्या भगवंतासाठी मी ही कृती करतो आहे. तर ह्या भावनेने जेव्हा ते कर्म होतं तेव्हा, आणि त्यामुळे काय होतं की ते त्याच्या आनंदासाठी आपण करतो आहे. त्यामुळे आपसुकच त्याच्या भोवतीचे जे प्रलोभनं असतात, त्याच्या भोवतीच्या ज्या आसक्ती असतात, त्या गळून पडतात. फळाचा त्याग, आपोआप त्याग होतो. आणि जेव्हा कर्म फळाचा त्याग होतो तेव्हा कर्माचा कर्मयोग होतो. म्हणजे कर्मकांडाचा कर्मयोग होतो. आणि कर्मयोग म्हणजेच काय की यज्ञ. त्या कृतीचं काय होतं? त्या कर्माचं यज्ञ होतं. आणि म्हणून कर्मकांडाचा कर्मयोग होतो. आणि म्हणून सर्व यज्ञांचा अधिष्ठाता कोण आहे? तर परमात्मा परमेश्वर आहे. मग अधियज्ञ कुठे राहतात? सर्वांच्या हृदयात राहतात. क्षीरोदक्षाय विष्णू म्हणून भगवंत सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहेत. आणि मग मृत्यूच्या वेळी भगवंताचं स्मरण कसं करावं? मग त्याच्यासाठी भगवंत सांगता आहेत आयुष्यभर स्मरणाचा सराव करावा. मग हे आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सत्काम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता हे चित्र तुम्हाला आठवतंय की आपण जन्म घेतो आणि मग जन्म घेतल्यानंतर मग ते तान्हवाळ असतं, मग ते हळूहळू मोठं होत जातो. आपण तो श्लोक पण शिकलोय की नाही, कौमारम यौवनम जरा. म्हणजे लहान मुलाचा एक कुमार होतो, मग मध्यम वयी, मग वार्धक्य, आणि मग ते शरीर जीर्ण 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 होतो, आत्मा त्या शरीराचा त्याग करतो, हो की नाही? मग इथे भगवंत काय सांगता आहेत की तुमचं जे शाही शरीर आहे, जे 5 फुटी 6 फुटी जे काही शरीर आहे, त्या शरीरामध्ये एक आत्मा स्थित आहे. त्या आत्म्याला, जे तुमच्या शरीराला चेतना देण्याचं काम करत आहे, आणि त्या आत्म्याच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे. आणि म्हणून त्या शरीराला चेतना आलेली आहे, हो की नाही? मग त्याच आत्म्याला ब्रह्म असं म्हणतात, त्या जीवाला ब्रह्म असं म्हणतात. मग त्याला ब्रह्म का म्हणतात? की परब्रह्माचा अंश म्हणून ब्रह्म. आणि मग त्याचा नित्य स्वभाव आपण आत्ताच पाहिला की भगवंताचा सेवा करणं, भगवंताची. मग आपण भक्ती सेवेचे 9 प्रकार काल पाहिले आहेत. तर मला पटकन कोणी सांगेल का की ते नवविधा भक्ती, 9 प्रकार भक्ती सेवेचे काल आपण पाहिले आहेत. तर 1-2 आठवले तरी चालतील, 9च्या 9 आठवले तरी चालतील. पटकन मला कोणी सांगेल? हरे कृष्ण. हा गंगाधर प्रभूजी, हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट करू शकता. स्मरण कीर्तन श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य पूजन सखीजन आणि आत्मनिवेदन.
हे 9 सख्यम. हो हो, खूप छान प्रभूजी, खूप छान. इथे मला चॅट बॉक्स मध्ये पण आलेलं आहे, श्रवणम पादसेवनम वसुधा माताजी. खूप छान. की हे आपण आपले भक्तीचे 9 प्रकार पाहिले आहेत, की त्याला नवविधा भक्ती सुद्धा म्हणतात, की वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही भगवंताची भक्ती करू शकतात आणि त्या हा आपल्या आत्म्याचा शुद्ध असा स्वभाव आहे, भाव आहे. आणि मग काय होतं, पण आपण ह्या भौतिक निसर्गामध्ये, भौतिक जगामुळे अडकल्यामुळे, ह्या प्रकृतीमध्ये अडकल्यामुळे आपल्याकडनं सकाम कर्म केली जातात. आणि मग काय होतं, ती सकाम कर्म मग आपल्याला पुन्हा ह्या प्रकृतीमध्ये जन्म घेण्यासाठी भाग पाडतात. म्हणजे जसं तुमचं कर्म, मग त्या कर्माचे 3 प्रकार आपण शिकलेलो आहोत की नाही 4थ्या अध्यायामध्ये. मग 3 प्रकार काय आहेत? विकर्म आहे, म्हणजे तुमच्याकडनं जर कुठलं असं कर्म घडलं की ते शास्त्राला धरून नाही आहे. म्हणजे पापकर्म जर घडलं, तर ते भोगण्यासाठी तुम्हाला पुन्हा जन्म आहे. कदाचित पुन्हा मनुष्य जन्म मिळेल किंवा तुमचं अधःपतन होऊन तुम्हाला प्राण्यामध्ये सुद्धा तुमचा जन्म होऊ शकतो. किंवा आणि जर तुम्ही पुण्यकर्म केलं, तुम्ही सकाम भक्ती केलेली आहे, भगवंतावर विश्वास आहे, शास्त्रांवर विश्वास आहे, धर्मावर विश्वास आहे, धर्माचरण करता आहात, पण पुण्यकर्म केलं आहे, त्यामुळे ते उपभोगण्यासाठी सुद्धा, ते सुख उपभोगण्यासाठी सुद्धा तुम्हाला पुन्हा जन्म घ्यायचाच आहे. म्हणून आपल्याकडे एकच पर्याय आहे, अकर्म किंवा कृष्ण कर्म. भक्ती करा, चांगली कर्म करा, पण ती भगवंताला अर्पण करा. म्हणजे त्याच्या बंधनात तुम्ही अडकणार नाही. आपण कर्म संन्यास शिकलेलो आहोत. आपल्या कर्माच्या फळाचा त्याग म्हणजे कर्माचा संन्यास जर आपण घेतला, तर निश्चितच आपण ह्या जन्म मृत्यूच्या विळख्यातून बाहेर पडू शकतो. आणि हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे देहभूतान निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला आदिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देव देवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मला अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. मग आपला ही प्रकृती आहे, ही परिवर्तनशील आहे आणि म्हणून या प्रकृतीला अधिभूत असं म्हटलेलं आहे, की जिथे सुरवंटाचा सुद्धा फुलपाखरू विचार करतो आणि त्याच जन्मात त्याचं फुलपाखरू होऊन तो छान पद्धतीने उडू शकतो. तर असं हे आहे, हे अधिभूत अशा ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आपणही परिवर्तन घडवून आणू शकतो. आपल्याला माहिती आहे वाल्याचा वाल्मिकी, त्याच्यानं आपण त्या वैष्णवीची म्हणजे ती जी वैश्या जी होती, ती हरिदास ठाकूर यांची गोष्ट ऐकली आपण, त्याची वैष्णवी झाली. परिवर्तन आपण आपल्यामध्येही घडवू शकतो. मग इथे मग पुढे भगवंतांचा प्रश्न आहे अधिदैव. मग अधिदैव सर्व देवतांचा देव जो आहे, सर्व देवतांचा ज्या रूपामध्ये समावेश आहे, तर असा ते विराट स्वरूप अधिदैव आपण परवाच्या अध्यायात म्हणजे 11व्या अध्यायात बघणार आहोत. त्याच्यानंतर इथे भगवंत सांगता आहेत की परमात्मा कोण आहे. तर आपल्या सगळ्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की क्षीरोदक्षाय विष्णू, जो गर्भोदक्षाय विष्णू यांचा विस्तार आहे, परमात्मा स्वरूप जे भगवंताचं जे चतुर्भुज रूप आहे ते आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि त्यांनाच आपण परब्रह्म किंवा परमात्मा असं म्हणतो. आणि मग अधियज्ञ काय, तर सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता, भोक्तारम यज्ञ तपसाम, मग जे आहेत ते म्हणजे कोणतं, स्वतः भगवान श्रीकृष्ण हे आहेत. आता आपण लगेच पुढे वळूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. वृषाली माताजी आहेत की गेल्या वृषाली माताजी? हे मी पण काहीतरी मला नोट येते सारखी, यू आर नॉट होस्ट म्हणून म्हटलं काय झालं बघते. ओके, ठीक आहे. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति मद्भावं याति नात्यस्त्र संशयः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि जो मृत्यू समयी
केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपला शेवटचा प्रश्न होता की भगवंताला कसं स्मरण करावं, कसं हे करावं. तर इथे म्हणता आहेत की जो मृत्यू समयी माझेच स्मरण करतो आणि आपल्या देहाचा त्याग करतो त्याला माझ्या स्वभावाची निश्चितच प्राप्ती होते, यात मुळीच शंका नाही. शेजारच्या चित्रात तुम्हाला दिसत आहे की पितामह विष्णू सॉरी पितामह भीष्म. तर भीष्म पितामह यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं, पण जेव्हा बाणाच्या शय्येवर होते आणि जेव्हा त्यांना अंत्यसमयी किंवा त्यांना जेव्हा आपल्या प्राणांचा त्याग करायचा होता, त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विनंती केली होती की तुम्ही माझ्या समोर असे उभे राहा आणि मी तुम्हाला स्मरून तुम्हाला नमस्कार करूनच मी माझ्या प्राणांचा त्याग करतो आहे. आणि जेव्हा प्राणांच्या शय्येवर होते तेव्हापासून जेव्हा ते प्राण सोडत होते पितामह भीष्म हे अखंड विष्णू सहस्रनामाचा जप करत होते किंवा विष्णू सहस्रनाम ची आवर्तन करत होते, असं आपण म्हणजे असं आहे. आणि इथे भगवंतांच्या म्हणजे की आपल्याला पुढे एक एक उदाहरण आपल्याला मिळणार आहेत किंवा सांगणार आहेत की जो मृत्यू समयी माझं स्मरण करतो. मग मृत्यू समयी जर आपल्याला स्मरण करायचं आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सराव करायचा आहे. मी तुम्हाला नेहमीच एक उदाहरण देत असते किंवा आपण जून मध्ये आपण म्हणजे आता आपल्याला समजा की आपलं एक अकॅडमिक इयर आहे, बरोबर. तर जून मध्ये तुमचं अकॅडमिक इयर स्टार्ट होतं आणि तुमची साधारण परीक्षा कधी असते, फायनल एक्झाम साधारण एप्रिल मार्च मध्ये असते, मार्च मध्ये मोस्टली असते, बरोबर. मग तुम्ही अभ्यास केव्हा सुरुवात करायची, फेब्रुवारी मध्ये, मार्च मध्ये का जून पासून अभ्यास सुरुवात करायची? तुम्हाला मार्क कशात जास्त मिळणार आहेत? हरे कृष्णा. मला पटकन कोण उत्तर देईल अनम्यूट करून? जून पासून. एकदम बरोबर. मग मला सांगा, म्हणूनच की आपण जर आपल्याकडे एक साधारण एक असा समज आहे की देवधर्म केव्हा करायचा की सगळ्या प्रपंचातून मोकळे झालेलो आहोत, मुक्त झालेलो आहोत, 60 झाल्यानंतर वगैरे आपण देवदेव करायचा, मग देवदर्शनाला जायचं, चारधाम यात्रा करायची, कुठल्या तरी टूर कंपनी बरोबर जाऊन. मग असं वाटतं की आपल्या जन्माचं सार्थक झालं, असा एक कुठेतरी गैरसमज आहे. मग हेच भगवंतांना सांगायचं आहे की जो सराव करतो आहे, तुम्हीच आता उत्तर दिलेलं आहे जून पासून, म्हणजे आपला जन्म आणि आपला मृत्यू हे जर एक अकॅडमिक इयर मानलं तर जन्म झाल्यापासून म्हणजे बाल्यावस्थेपासून आपला जो काही मृत्यू समय असेल, मग तो कधी 60, 70, 80, आता 100 पर्यंत तर कोणी जगत नाही. काही काही जण तर हल्ली 40, 50 मध्ये सुद्धा बरेच जण आपण पाहिलेलं आहे आपल्या आजूबाजूला. तर आपल्या मृत्यू समय आपल्याला माहित नाही आहे, पण जन्मानंतर आपण आणि म्हणूनच आपण सतत रोज रोज आपण नित्योपासना जी म्हणतो की उपासना ही नित्य, त्यालाच नित्योपासना असं म्हणतात, की रोज आपण भगवंताचं नाव घेतलं पाहिजे, म्हणजे आपण सराव केला पाहिजे. तर आणि तरच आपण मृत्यू समयी शेवटच्या समय की आपला हा जो आणि म्हणून आपल्याला प्रभुपादांनी 16 माळा जप करायला सांगितलं आहे. जप हा अजपाजप असावा. अजपाजप म्हणजे कसं की आपल्याला तो म्हणजे ठीक आहे मला करायचं आहे म्हणून मी माळ धरून बसते नाही, सतत मनामध्ये आपल्या तो जप सुरू राहिला पाहिजे किंवा कुठलं तरी काम आपण करतो आहोत तर सहज ते काम करताना सुद्धा आपल्या तोंडातून आपल्या मनामध्ये तो जप सुरू राहिला पाहिजे. आणि त्या सरावासाठी आपल्याला प्रभुपाद यांनी 16 माळ जप दिलेला आहे, आपल्याला तो होमवर्क दिलेला आहे. आणि तो तेव्हा आपण तो करू, तो सराव करू, तेव्हाच कुठेतरी मृत्यू समयी आपल्याला त्या देह त्याग करू तेव्हा आपल्याला भगवंताचं स्मरण होऊ शकतं. आणि असं भगवंत सांगत आहेत की जर मृत्यू समयी आपण भगवंताला स्मरण केलं तर आपल्याला लगेचच आपण भगवंताच्या भगवत धामाची प्राप्ती करतो किंवा मोक्षधामाची प्राप्ती करतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्णा. आणि त्याच्यासाठीच इथे आपल्याकडे एक छोटासा हे आहे की महाभारतामध्ये अरण्यक पर्वामध्ये ही एक गोष्ट आहे की अरण्यक पर्वामध्ये जेव्हा यांना 13 वर्षाचा म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 13 वर्षाचा अज्ञातवास झाला होता, तेव्हा जेव्हा हे सगळे पांडव
जात असताना त्यांना एकदा तहान लागली आणि मग एका झाडाखाली ते थांबले आणि मग त्यांनी सहदेवला सांगितलं की जा इथं कुठे तलाव आहे का बघ आणि पाणी घेऊन ये म्हणून. आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज आल्यामुळे त्यांना असं जाणवलं की इथं जवळपास निश्चितच तलाव असेल आणि मग त्या तलावाच्या शोधात आधी सहदेव गेला. तो परत आला नाही. मग नकुलला पाठवलं. तो परत आला नाही. मग अर्जुन, भीम यांची सुद्धा हीच अवस्था की तलावाच्या शोधात गेले, पाणी पिण्यासाठी गेले, पण परत काही आले नाही. आणि म्हणून मग युधिष्ठिर स्वतः निघाले. द्रौपदीला सांगितलं, "इथून हलू नकोस. मी जाऊन बघतो की काय नक्की झालं काय आहे." आणि मग तिथे गेल्यानंतर युधिष्ठिर बघताहेत की आपले चारही भाऊ जे आहेत, की चारही भावंड ही मूर्छित झालेली आहेत किंवा त्यांच्यामध्ये प्राण नाही अशा पद्धतीने ते बेशुद्ध पडलेले आहेत. तर नेमकं काय झालं कळेना. शेजारी पाण्याचा तलाव आहे आणि म्हणून ते पाण्याला हात लावायला, स्पर्श करायला जात आहेत. तर तिकडनं आवाज येतो आहे, की हा तलाव जो आहे, हा हा माझा तलाव आहे आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय तुम्ही यातलं पाणी पिऊ शकत नाही. नाहीतर तुमची अवस्था पण तुमच्या भावंडांसारखीच होईल. आणि मग युधिष्ठिर यांनी ओळखलं की हे दुसरं-तिसरं कोणी नसून यक्ष आहेत आणि मग ते म्हणाले की "यक्ष महाराज तुम्ही प्रकट व्हा. तुमचे जे काही प्रश्न असतील मी त्यांची उत्तरं माझ्या पद्धतीने, माझ्या परीने द्यायचा प्रयत्न करतो." आणि मग त्यांनी अनेक प्रश्न विचारले. त्यातला एक प्रश्न हा होता. तो प्रश्न विचारत आहेत, "अहनी अहनी भूतानि गच्छन्तीह यमाला शेषा स्थिरम इच्छामि किमाश्चर्यम अतः परम." या श्लोकाचा अर्थ असा आहे, की शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात. तरीही परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. इथे हा टायपो आहे. इथं एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला अमर समजतो. असा ह्या श्लोकाचा अर्थ आहे. म्हणजे या श्लोकाचा अर्थ असा आहे, की आपल्या अवतीभोवती रोज हजारो लाखो प्राण्यांचा मृत्यू होत असतो. म्हणजे मनुष्य आपण सुद्धा बघा, की आपल्या कोणी नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, कोणाचा मृत्यू झाला तर आपण तिथं अंत्यदर्शनाला जातो किंवा कोणाचाही मृत्यू झाला, की अंत्यदर्शनाला हजारो लाखोनी लोकं येत असतात. प्रत्येकाला माहिती आहे, की आपली सुद्धा हीच वाट आहे. पण तिथे जमलेले सगळेजण काय करतात, की स्थावरम इच्छामी म्हणजे ते स्वतःला अमर समजल्यासारखं इतकं स्थावर जंगम म्हणजे इतकं ते भौतिक सगळ्या गोष्टी, इच्छा, आकांक्षा, ती प्रॉपर्टी हे सगळं जमवण्यामध्ये इतके ते मग्न असतात, की ते आपण त्यांना सतत की आपल्या संपूर्ण आयुष्य ते त्याच्यातच व्यथित करतात, की ही प्रॉपर्टी जमावू, हे ते स्थावर जंगम जमवण्यामध्ये इतकं त्यांचं आयुष्य त्यांनी स्वतःला बिझी करून घेतलेलं असतं, की हीच सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. ते स्वतःला अमर समजतात, की मी अमर आहे आणि मला कधी मृत्यूच येणार नाही आहे आणि अशा थाटामध्ये ते प्रॉपर्टी गोळा करतायत. असं इथे म्हणतात स्थावरम इच्छामी किम आश्चर्यम आणि हेच सगळ्यात मोठं अद्भुत असं आश्चर्य आहे. हे उत्तर युधिष्ठिरांनी यांनी दिलं आणि मग त्यांनी त्यांच्या 4 भावंडांचे प्राण जे आहेत ते परत मिळवले. यक्षदेव त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि आता आपण परत पुढे बघणार आहोत, की अंतकाळी आपल्याला जेव्हा भगवंताचं स्मरण होतं आणि जर नाही झालं तर काय होतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आहेत ना संजना माताजी? नाही तर नाही आहेत वाटतं. वाचू का मग? हां, वाचा. हे कौंतेया, आपल्या देहाचा त्याग करत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचं स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपला देह मगाशीच आता भगवंत म्हणाले, की माझं स्मरण करा, निश्चितच तुम्ही माझ्या परमधामाची प्राप्ती करा. पण आपण नाही स्मरण करू शकलो, तर काय होतं?
तर आपल्या देहाचा त्याग करताना आपण ज्या भावनेमध्ये आपण आपला शेवटचा प्राण जो आहे त्याचा त्याग करतो, तो सोडतो, तो भाव आपल्याशी निस्संदेह प्राप्ती होते. म्हणजे आता आपण एक गोष्ट बघूया त्याच्यासाठी. भरत महाराजांची गोष्ट आहे. तर भरत महाराज हे आहेत, ही भागवतम मधली गोष्ट आहे. तर भरत महाराज हे भगवंताचे भक्त आहेत. भागवतम मधल्या 5व्या स्कंदातली गोष्ट आहे ही. की निस्सीम असे भक्त आहेत. आणि म्हणून जेव्हा ते अ, जेव्हा जसं-जसं वृद्ध व्हायला लागले, तसे-तसे त्यांनी आपलं सगळे जे काही राज्य जे आहे, राज्य पण खूप उत्तम पद्धतीने त्यांनी सांभाळलं. सगळ्या प्रजेचा खूप छान पद्धतीने त्यांनी अ, हे केलं, आनंदात ठेवलं. आणि मग जेव्हा वार्धक्यात आले, तेव्हा त्यांनी आपल्या मुलांकडे आपलं राज्य सोपवून ते वानप्रस्थाश्रम त्यांनी स्वीकारलं, संन्यास आश्रम स्वीकारलं. आणि मग तिथे जाऊन ते रोज भगवंताची भक्ती करत असत. भक्ती मार्गामध्ये ते पुढे गेलेले होते. भक्ती मार्गाचे जवळ-जवळ 9 टप्पे आहेत. 9 स्टेजेस आपण म्हणू शकतो किंवा 9 पायऱ्या म्हणू शकतो. एक आहे श्रद्धा, दुसरा आहे साधू संग, त्याच्यानंतर भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, त्याच्यानंतर निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. मग हे भरत महाराज जे होते ते जवळ-जवळ भावभक्ती म्हणजे 8व्या पायरीवर होते. म्हणजे एवढं ते त्यांच्या साधनेमध्ये पुढे गेले होते किंवा आध्यात्मिक प्रवास किंवा अध्यात्मामध्ये ते पुढे त्यांची प्रगल्भता जी आहे किंवा प्रगती जी आहे ती झालेली होती. एकदा ते असंच सकाळी त्यांचे जे काही संध्या वगैरे आहे ते करत झाल्यानंतर ते जेव्हा तिकडनं जात होते, तर त्यांच्या कुटीपाशीच एक छोटी नदी पण होती. तर तिकडनं त्यांना एक मादी हरण जी गर्भवती होती, तर ती जीवाचा अकांतांडव करून पळत होती आणि ती त्या पाण्याच्या नदीच्या प्रवाहाकडे जात होती. आणि ती का पळत होती म्हणून यांनी जरा मागे वळून पाहिलं, तर एक वाघ जो होता तो तिच्या मागे लागला होता. त्या हरिणाने त्या नदीमध्ये उडी घेतली आणि उडी घेतल्याबरोबर त्या एका पाडसाला जन्म दिला. ते पाडस तसंच त्या पाण्यामध्ये राहिलं आणि ती मादी हरीण जी होती, तिने नदीच्या त्या पलीकडे गेली. वाघ सुद्धा तिच्या मागोपाठ तिकडे गेला आणि नंतर त्या वाघाने तिला खाऊन टाकलं. पण जे पाडस जे होतं त्या नदीमध्ये तसंच होतं आणि मग भरत महाराजांनी लगेच त्या पाडसाचे प्राण वाचवले. त्याला बाहेर काढलं, आपल्या कुटीत आणलं आणि मग त्याला खाऊ-पिऊ घातलं आणि अशा पद्धतीने रोज त्या पाडसाची काळजी घेऊ लागले, सांभाळ करू लागले. आणि हे सगळं सुरू असताना कुठेतरी त्या पाडसाबद्दलचं प्रेमभावना म्हणा किंवा आसक्ती जी आहे ती कुठेतरी वाढत गेली. आणि मग काय झालं, की जेव्हा-केव्हा ते त्यांचे यज्ञ-विधी जे काही भगवंताची भक्ती करत असत, ज्यांची जी उपासना करत असत, तर ते करत असताना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये त्या पाडसाबद्दलचे विचार येऊ लागले, की तो कुठे आहे? तो इथेच आहे का? का लांब कुठे गेला आहे? मग त्याला कोणी खाल्लं तर नसेल ना? तो हरवला तर नाही ना? त्याला परत कुठे सापडेल का? अशा कुठेतरी विचारांनी मग काय व्हायचं, की ते अ, त्यांची पूजा-अर्चा करत असताना सुद्धा त्यांना त्या हरणाचाच विचार येऊ लागला. आणि मग जेव्हा म्हणजे असंच करता-करता ते पाडसही मोठं झालं आणि यांना वार्धक्य आलं. जवळ-जवळ म्हणजे त्यांचा अंत समय, मृत्यू समय जो आहे तो जवळ आला. आणि मग त्यांनी प्राण सोडताना त्यांना विचार मनात आला, की माझ्या याचं काय होईल? माझ्या ह्या हरणाच्या पाडसाचं काय होईल माझ्या मागे? आणि हा विचार केला आणि त्यांनी आपले प्राण त्याग केला. आणि त्यामुळे काय झालं, की त्यांना पुढचा जन्म हरणाचा मिळाला. पण ते भक्तीच्या 8व्या पायरीवर असल्यामुळे कुठेतरी त्यांना त्याचा फायदा असा झाला, की ते त्या हरणाच्या रूपात जरी त्यांना जन्म मिळाला, म्हणजे त्यांना मागचा जन्म आठवत होता आणि त्यामुळे ते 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 हरीण सुद्धा म्हणजे ज्या हरणामध्ये त्यांचा जन्म झाला होता, तरी सुद्धा ते एका अ, साधू म्हणजे सत्संग आपण म्हणतो, तर त्यांच्याच एका कुटीपाशी किंवा तिथेच त्यांनी त्यांचं वास्तव्य केलं होतं. आणि मग त्याच्यानंतर त्यांचा जेव्हा हरणाच्या जन्मामध्ये जेव्हा त्यांचा मृत्यू झाला, तेव्हा त्यांना पुढचा जन्म जो आहे तो जड भरताचा जन्म मिळाला. मग जड भरत हा असा होता, की
जड भरताला आपल्या भौतिक इच्छा, आकांक्षा, भौतिक आसक्ती याचं जराही काहीच पडलेलं नव्हतं. तो सदैव भगवंताच्या त्या ट्रान्समध्ये असा त्या आध्यात्मिक अनुभूती किंवा त्याच्यामध्ये असायचा. तो भगवंताच्या भक्तीमध्ये असायचा. आणि त्यामुळे सामान्य लोकांना कदाचित असं वाटत असेल, की हा मंदबुद्धी आहे की काय? किंवा याला काहीच पडलेलं नाही आहे. पण आणि अशा वेळेस ना जेव्हा जडभरताचा मृत्यूनंतर भरत राजांना त्यांना मुक्ती मिळाली किंवा मोक्ष मिळाला. म्हणजे भगवंताच्या भक्तीच्या 8व्या टप्प्यावर असून सुद्धा आपण जर मोहात अडकलो आणि भरत महाराजांनी मोहात अडकले आणि त्या हरणाचा विचार केला आणि हरणाचा विचार करत म्हणजे आयुष्यभर ते भगवंताचा विचार करत होते, प्रार्थना करत होते, भक्ती करत होते आणि आपली आध्यात्मिक प्रगती साधत होते. पण अगदी शेवटच्या क्षणाला त्यांना त्या हरणाचा विचार मनात आला आणि काय झालं? त्यांना पुढचा जन्म हा हरणाचा मिळाला. त्यामुळे इथे भगवंत सांगत आहेत, की तुम्ही ज्या भावनेने देह त्याग करता आहेत, त्या भावना तशीच्या तशी तुम्हाला निस्संदेह प्रकट होते आणि म्हणून भगवंत पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितमनो बुद्धिर् मामे वैश्यस्य संशयः. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे भगवंत काय सांगत आहेत, की तुझं कृष्णाच्या रूपामध्ये तू माझं मन स्थिर कर. तू युद्धाच्या वेळी म्हणजे अर्जुनाला सांगत आहेत, की तुझं विहित कर्म पार पाड. जे कारण की तू एक क्षत्रिय आहेस आणि पण तुझं कार्य करताना तुझं युद्ध करताना तू काय कर, की ते मला समर्पित कर, मला अर्पण कर. म्हणजे भगवंत थोडक्यात त्यांना कर्मसन्यास घ्यायला सांगत आहेत. आणि मन आणि बुद्धी जेव्हा तू माझ्यावर स्थिर करशील, तेव्हा निसंशयपणे तू माझी प्राप्ती करशील. म्हणजे तुला त्या कर्माचा दोष लागणार नाही, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. इथे प्रल्हाद महाराज आपल्याला दिसत आहेत, की प्रल्हाद महाराज हे त्यांच्या सवंगड्यांसह लहानपणापासूनच भगवंताची भक्ती करत होतं. जसं मी तुम्हाला मगाशी प्रश्न सांगितलं, की आपल्याला लहानपणापासूनच भगवंताची भक्ती केली तर निश्चय आपल्याला भगवंताची स्मरण होईल. आणि मग आपण आता पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अभ्यासयोगयुक्तेन चेत्सनान्यागमीना परमपुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंत्यन. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्था अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत, की भगवंताचं ध्यान करता म्हणजे जो परमपुरुष भगवंताचं ध्यान करतो आणि सतत माझ्या स्मरणात गुंतलेला असतो, तो आपल्या मार्गापासून अविचलित जरी झाला तरी तो माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. आता ह्या श्लोकाचा अर्थ होण्यासाठी आपल्याकडे ही छोटी पुढची गोष्ट आहे. ती पण भागवतम मधलीच आहे. अजामिल. अजामिल हा सुद्धा ब्राह्मण होता आणि भगवंताचा भक्त होता आणि आपले जे काही यज्ञविधींसाठी ज्या काही साधन सामग्री लागतात, समिधा लागतात, तर त्या रोज आणणं, गोळा त्याच्यानंतर मग आपल्या सगळ्या उपासना करणं, पूजाविधी करणं, यज्ञविधी करणं, ही त्याची दिनचर्या होती. एकदा असंच तो समिधा आणण्यासाठी गेला होता आणि येताना वनामध्ये त्याला एक वेश्यास्त्री आणि एका परपुरुषाला त्याने अ, अ, प्रणय क्रीडेमध्ये पाहिलं आणि मग कुठेतरी त्याला ती वेश्यास्त्री होती ती किती इतकी त्याच्या स्मरणात बसली म्हणजे त्यांना हे चुकीचं आहे, हे बघू नये आपण आणि पुढे जावं असं करत पण तरी सुद्धा काही केल्या त्याला ती त्या प्रलोभनापासून, त्या आसक्तीपासून तो त्या आपल्या मोहाला तो आवरू शकला नाही. आणि मग ती वेश्यास्त्रीकडे तो जातच राहिला आणि
आणि मग काय झालं, की कुठेतरी मग आपण जेव्हा भ्रम तयार होतो, त्या भ्रमात तयार झाल्यामुळे कुठेतरी तोही भरकटत गेला. आपल्या आई-वडिलांना, आपल्या बायकोला त्याने घराबाहेर काढलं आणि त्या वेश्या स्त्रीला घरात आणलं, तिच्याशी लग्न केलं आणि तिला 1 नाही, 2 नाही, त्याच्यापासून तिला 10 मुलं झाले. 10व्या मुलाचं नाव त्याने नारायण असं ठेवलं. आणि मग असं पुढे असंच त्याचं मग त्या वेश्यास्त्रीच्या इतक्या इच्छा आकांक्षा होत्या, उंची वस्त्र, उंची दागिने ते करण्यासाठी, तर आपल्या अक्षरशः पैसे कमवण्यासाठी मग येन केन प्रकारेण मग चोरी कर, दरोडे घाल, काहीही कर, पण तिच्या आनंदासाठी तो काहीही करत असे. आणि मग असंच करता-करता आयुष्य व्यथित झालं आणि शेवटचा काळ आला, मृत्यू समय जवळ आला. त्याचा लहान धाकटा मुलगा होता नारायण 10वा. तो त्याला अत्यंत प्रिय होता. त्यामुळे सतत त्याला नारायण, नारायण त्याचा तो धावा करत असे. आणि मग जेव्हा त्याला समजलं, की आपण आता मृत्यू येतो आहे किंवा तो तेव्हा त्या अवस्थेत होता, तर तो आपल्या मुलाला हाक मारत होता, नारायण, नारायण. आणि नारायण, नारायण करताच त्याचा शेवटचा श्वास त्याने घेतला आणि आपले प्राण त्याग केले. आणि तेव्हा तिथे लगेच यमदूत आले आणि त्याला घेऊन जाण्यासाठी सज्ज होता आहे. तिथेच तेवढ्यात विष्णुदूत पण आले. विष्णुदूत म्हणत आहेत, की हे यांनी नारायणाला साद घातलेली आहे, त्यामुळे हा आमच्यासोबत येणार. यमदूत म्हणता हा अत्यंत पापी आहे, की तो जराही तुम्ही जर पाहिलं तर जराही त्याला एकही पुण्यकर्म असं नाही, त्यामुळे त्याला तुम्ही नेऊ शकत नाही विष्णू लोकात. आणि मग नंतर त्यांनी पाहिलं, की हो, हे असंच आहे, की ह्या त्या मुलाला हाक मारली होती, पण काय करणार त्यांनी नारायणाला हाक मारली होती. आणि मग दोघांनी चर्चा केली आणि असं ठरवलं, की त्याला पुन्हा त्याचे प्राण त्या शरीरामध्ये सोडायचे. आणि हे सगळी चर्चा हे सगळं त्या अजामिलने ऐकलं आणि त्याच्या समोरच होत होतं ना आणि पुन्हा त्याचे प्राण त्या शरीरामध्ये गेले. पुन्हा तो आणि त्या क्षणी त्याला जाणवलं, की आपण आपल्या आयुष्यात काय केलं आहे, केवढं मोठं पाप केलं आहे, केवढी चूक करून बसलो आहे. आणि त्या क्षणी त्याने त्या त्या सगळ्या संसाराचा, सगळ्या घरादाराचा त्याग केला, बायकोचा, मुलांचा सगळ्यांचा त्याग केला आणि ते काशीला निघून गेले आणि जवळ-जवळ त्यानंतर 12 वर्ष त्यांनी भगवंताची तपश्चर्या केली आणि भगवंताची तपश्चर्या करता-करता 12 वर्षानंतर त्यांना मग अ, भगवंताचं दिव्य विमान किंवा ते आपण पुष्पक विमान जे म्हणतो, तर ते घ्यायला आले. विष्णुदूत जे आहेत ते घ्यायला आले आणि त्यांना मोक्ष मिळाला. म्हणजे तुम्ही भगवंताचे भक्त आहात. मार्गापासून जरी अविचलित झाला, तरी भगवंत तुम्हाला तारून नेतोच नेतो. असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे, अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की मनुष्याने म्हणून नेहमी त्या भगवंताचं ध्यान केलं पाहिजे आणि की जो सूक्ष्मादी सूक्ष्म आहे, म्हणजे आपल्या आत्म्याचा आपल्याला साईज आता आपल्याला माहिती आहे. त्या आत्म्याच्या हृदयामध्ये आपला परमात्मा स्थित आहे. म्हणजे इतका तो सूक्ष्म आहे आणि त्याचं विराट स्वरूप सुद्धा आपण आता अनुभवणार आहोत. तर असा जो आहे, की जो इतका सूक्ष्म आहे, ज्याचं विराट स्वरूप जे आहे, ते सर्वांचा पालन करता आहे. आणि अशा ह्या परमपुरुष जो आहे, की तो ह्या दिव्य त्याचं स्वरूप जे आहे, ते पराप्रकृती आणि अपराप्रकृती दोन्ही त्याचीच निर्मिती आहे आणि ह्या अपराप्रकृतीच्या पलीकडे त्याचं वास्तव्य आहे, जिथे तो सदैव असतो. त्या पराप्रकृतीमध्ये तो त्याचं आणि जी पराप्रकृती जी आहे, ती स्वयंप्रकाशित अशी आहे. तर अशा या भगवंताचं त्याच्या त्या रूपामध्ये आपण सदैव ध्यान केलं पाहिजे, असं भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण. मग ह्या भगवंताचं ध्यान आपण तर केलंच पाहिजे, पण तो सर्व देवतांचा अधिष्ठाता आहे. त्यामुळे सर्व देव-देवता सुद्धा त्यांच्या वेगवेगळ्या रूपाचं ध्यान करत असतात. मग ब्रह्मदेव असतील, ते त्यांच्या गर्भोदक्षाय विष्णू ह्या रूपाचं ध्यान करत असतात. तर भगवान शिवशंकर जे आहे, ते त्यांच्या कृष्ण स्वरूपाचं, भगवान स्वरूपाचंच
ध्यान करत असतात आणि आणि आपण सुद्धा जर ते नाही केलं तर काय होईल ते आपण आता बघूया. हरे कृष्णा माताजी. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखांनी भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे दुःखालय अशाश्वतम हा श्लोक पण खूप छान आहे की दुःखालय, आलय म्हणजे घर. मग आपल्याला माहिती आहे की रुग्णालय, त्याच्यानंतर विद्यालय म्हणजे विद्येचं घर, की जिथे रुग्ण राहतात ते हॉस्पिटल, हो की नाही. तर तसं हे जे आपलं भौतिक प्रकृती जे आहे किंवा हे भौतिक सृष्टी जी आहे, स्पेशली हे मृत्यूलोक जे आहे ते दुःखालय म्हणून त्याला भगवंतांनी संबोधलेलं आहे किंवा भगवंत त्याला दुःखालय असं म्हणतात, की जे संपूर्ण दुःखांनी असं भरलेलं आहे. आपली ही जी अपरा प्रकृती जी आहे ती संपूर्ण दुःखांनी अशी भरलेली आहे. आणि म्हणून जसं आपण तुम्हाला या शेजारी एक व्हिडिओ प्ले होताना दिसतो आहे. त्याच्यामध्ये बघा की हा प्रयत्न करतोय पण उड्या मारून तिथेच अडकला जातो आहे. पण हा अगदी सहज दरवाजा उघडून बाहेर आला. मग तो दरवाजा केव्हा उघडला जाईल? की जेव्हा आपण हे अशा उड्या मारत राहतो. जो आता मगाशी उड्या मारत होता ना आणि त्याच्यातनं बाहेर पडत नाही. जन्म मृत्यूच्या आपण विळख्यामध्ये अडकतो आहोत. पण दरवाजा कोणासाठी उघडला जातो? ज्याच्यासाठी अ, अ, भगवंत जो भगवंताची भक्ती करतो आहे, भगवंताचं स्मरण करतो आहे, भगवंत ज्याचा उद्धार करत आहेत, त्याच्यासाठी हे दरवाजा उघडला जातो. आणि जो भगवंताचा उद्धार जो इथेच राहणार आहे, तो ज्या भौतिक प्रकृतीमध्येच अडकून राहणार आहे, तो हा अशा उड्या मारत राहतो. आणि मग तो ह्या तात्पुरत्या जगामध्ये जो कोणी भक्त आहे, तो ह्या दरवाजातून बाहेर पडला, त्याचा उद्धार झाला, त्याला मोक्ष प्राप्ती झाली, परमधामाची प्राप्ती झाली. मग तो काय परत त्या जगात येत नाही. पण ज्याचा नाही झाला, मग तो अशा उड्या मारत राहतो आहे. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तो अडकत जातो आहे. आणि मग काय होतं हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण जसं इथे आपण अडकून राहिलो की पुन्हा आपला जन्म मृत्यू आहेच. आणि मग भौतिक जगापासून अगदी मग आपलं जे भौतिक जगामध्ये वेगवेगळे ग्रह आहेत किंवा आपण तुम्हाला आज हा गोलोका चार्ट मी तुम्हाला दाखवते. हा मी तुम्हाला माताजी तुम्हाला आज पाठवतील सुद्धा. एक मिनिट. आपण हे 5व्या अध्यायात पण पाहिलं होतं. आणि आज पुन्हा आपण बघूया की आपली ही जी प्रकृती जी आहे याच्यामध्ये अनेक लोक हे जे आहे आपलं हे भूलोक आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण हे गर्भोदक्ष या विष्णूंपासूनच्या नाभीतून ब्रह्मदेवांची निर्मिती झाली आहे. म्हणजे ब्रह्मलोक आहे, तपोलोक आहे. त्याच्यानंतर विविध लोकांमध्ये आपण ह्या भूलोकावर आहोत, मृत्यूलोकावर आहोत. आपलं जर अधःपतन झालं तर आपण एकदम मृत्यूलोकामध्येच राहू. नाहीतर हे जे आहेत सुताळ, तळाताळ, पाताळ हे जे आहेत ह्या लोअर प्लॅनेट्स मध्ये आपला जन्म होऊ शकतो. आणि तिकडनं आपला उद्धार होणे केवळ आणि केवळ अशक्य आहे. पण आपण जर पुण्यकर्म केलं तर मग इथे स्वर्गलोक आहे, तपलोक आहे, महरलोक आहे, ऋषींचं लोक आहे. तिथे कुठेतरी आपला जन्म तिथे जाऊ आपण. पण मग पुण्यकर्म क्षीण झालं, स्वर्गलोकाचं स्वर्गसुख भोगून झालं, पुण्यकर्म खर्च होतं ना, आपण जेव्हा सुख उपभोगतो तेव्हा. आणि मग पुन्हा आपण मृत्यूलोकामध्ये येतो. मग पुन्हा नव्याने कर्म करा. पुन्हा मग त्या म्हणजे कर्मबंधनात अडकतो. आणि मग हे असं आपण अडकतच राहतो. आणि म्हणजे जन्म मृत्यू जे आहे की ह्या फेऱ्यामध्ये आपण अडकतो आणि ही सगळी दुःखाची मग तुम्ही कुठल्याही लोकात जा, अगदी स्वर्गलोक हे सुद्धा दुःखालयच आहे. दुःखालयाच्यासाठी त्याच्यात सगळी सुख उपलब्ध आहेत.
पण शेवटी काय, जर तुम्ही भगवंताची भक्ती नाही केली, तुम्ही तुमचा उद्धार नाही करून घेतला, तर तुम्हाला पुन्हा मृत्यू लोकामध्ये येणं आहेच. आणि मग पुन्हा मृत्यू लोकामध्ये आला म्हणजे जन्म मृत्यू हा आहेच. आणि मग जन्म मृत्यूपासून जर आपल्याला त्या चक्रातून आपल्याला बाहेर जायचं असेल, तर आपल्याला भगवंताला शरण जाणं, त्याची भक्ती करणं म्हणजे पुन्हा जन्म होणार नाही, याची कुठेतरी आपल्याला तरतूद करणं गरजेचं आहे. मग आपला हा जो जीव आहे, की आपला हा जो आत्मा जो आहे, तो गेली अनेक वर्ष म्हणजे आपण पाहिलेलं आहे, पुन्हा आज बघतो आहे. 4थ्या अध्यायात आपण पाहिलं होतं, की मानव गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एका दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग एकत्र केली जातात. आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. म्हणजे एक कल्प आणि म्हणजे 36,000 दिवस आहेत आणि तेवढ्याच रात्री आहे. हे ब्रह्मदेवाचं जीवन आहे. आणि मग त्याच्या दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे कल्पाच्या सुरुवातीला ब्रह्मदेव जो दिवस होतो तेव्हा सृष्टीची उत्पत्ती होते. आणि मग अनेक लाखो जीव जन्माला येतात. आणि त्या ब्रह्मदेवाच्या रात्री पुन्हा त्या संपूर्ण सृष्टीचा प्रलय होतो. म्हणजे त्या सृष्टी जी आहे ती त्यामध्ये विरघळून जाते त्या रात्रीमध्ये. आणि मग पुन्हा दिवस आला की पुन्हा आपण जन्म घेतो आणि पुन्हा जेव्हा रात्र येते तेव्हा पुन्हा विरघळून अगदी त्या तिथेच आपण असतो. म्हणजे आपला हा जो आत्मा जो आहे त्या प्रवास बघा, त्याचा अनेक युग आपण इथेच फिरतो आहे. ह्या अनेक चक्रांमध्ये आपल्याला माहित नाही आपण मागची किती युग फिरलेलो आहोत आणि अजून पुढे किती फिरणार आहोत. आणि म्हणून याला ह्या ह्या गोल चक्राला जर कुठेतरी आपल्याला आपल्याला काहीतरी स्टॉपर लावायचं असेल किंवा काहीतरी आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला भगवंताला शरण जाणं आणि भगवंताची भक्ती करणं, भगवंताची सेवा करणं, तर तेव्हाच आपण ह्या चक्रातून बाहेर पडू शकतो आणि कुठेतरी आपण मोक्ष मार्ग किंवा परमधामाचा मार्ग आपण अवलंबू शकतो. आणि मग तेच भगवंत पुढे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण अपरा प्रकृती आणि परा प्रकृती पाहिली, हो की नाही? मग जी व्यक्त आहे आणि जी अव्यक्त आहे. मग अव्यक्त जी आहे ती जड पदार्थांच्या पलीकडे आहे, सनातन आहे, म्हणजे ती परा प्रकृती आहे. आणि जी व्यक्त आहे म्हणजे आपलं हे ब्रह्मांड म्हणा, ही हे भौतिक निसर्ग जो आहे ही व्यक्त प्रकृती आहे, की जिचा उगमही आहे, जिचा प्रलयही आहे. आणि म्हणून भगवंत काय सांगत आहेत, की संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी माझ्या त्या प्रकृतीचा प्रलय होत नाही किंवा ती नाश पावत नाही. आपण पुन्हा या गोलोकाच्या अडकडे येणार आहोत. हे आपलं ब्रह्मांड जे आहे, जे भगवंताच्या म्हणजे महत्त्व आपण म्हणू शकतो, की त्यांच्या श्वासोच्छ्वासांपासून हे अनेक ब्रह्मांड तयार होत असतात. आणि हा प्रत्येक ब्रह्मांडाचा आत्मा आपण ज्याला म्हणू शकतो, की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये स्थित गर्भोदक्षाय विष्णू आणि त्या गर्भोदक्षाय विष्णूंचा विस्तार म्हणजे क्षीरोदक्षाय विष्णू, ज्या प्रत्येक सजीवामध्ये, प्रत्येक आत्म्यामध्ये, आत्म्याला ब्रह्म सुद्धा म्हणतात, त्या आत्म्यामध्ये स्थित आहे. आणि मग हे जे ब्रह्मांड आहे इथे वर आहे, ज्याला ब्रह्मज्योतिर असं म्हटलं जातं, की ही जी आहे ही ही जी आहे ही पराप्रकृती आहे. अव्यक्त अशी प्रकृती आहे, की जी स्वयंप्रकाशित आहे. तिथे कुठेही सूर्यचंद्राचा प्रकाश ची गरज नाही आहे. भगवंताचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशानेच ती प्रकृती प्रकाशमान आहे किंवा तिथे त्यांचाच प्रकाश उत्सर्जित होत असतो. आणि हे जे आहे हे आणि हा ब्रह्मांड बघा, की हे ब्रह्मांड आहे जे आहे हे अंधकाराने असं भरलेलं आहे. आणि म्हणून तिथे चंद्र आणि सूर्य हे भगवंताचाच विस्तार जो आहे की ते तिथे प्रकाश देण्याचा प्रकाश स्वतःचा प्रकाश उत्सर्जित करण्याचं कार्य करत असतात. आता आपण परत हा गोलोका चार्ट जो आहे तो मी तुम्हाला पाठवणार आहे. आणि मग जी अपरा प्रकृती आहे, सॉरी जी परा प्रकृती आहे आणि जे अव्यक्त प्रकृती आहे, जिला आपण परमधाम गोलोकधाम असं म्हणतो, तर तिथे आपल्याला भगवंताच्या ज्या लीला आहेत, ज्या गोकुळवासियांनी ह्या आपल्या गोकुळामध्ये अनुभवल्या, तर त्या लीला तीच अनुभूती आपल्याला भगवंताच्या, कारण जेव्हा आपण भगवंताच्या सहवासात राहणार आहोत तर तेच आपल्याला अनुभवायला मिळेल. पण
तो प्रवास जो आहे तो आपल्याला त्याच्यासाठी भगवंताची सेवा करणं, त्या 9 प्रकार जे आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला भगवंताची भक्ती करणं गरजेचं आहे. मग मुकुंदमाला स्तोत्रामध्ये आपल्याला इथं दिसतं आहे की कृष्णत्वडीय पदपंकजा पजरांतम अदैव मी विलशतु मानस राजा हंसः प्राणप्रयाण समये कफ वात पित्तै कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. मग इथे मुकुंदमाला स्तोत्रामध्येच जसं आपल्याला राजहंसाची उपमा दिलेली आहे की राजहंस हा कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो आणि त्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. म्हणजे जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसं करू शकेन? म्हणजे राजहंस त्या कमळाच्या देठात त्या चक्रव्यूहात जसा प्रवेश करतो, तसं मला माझा मृत्यू येऊ दे. म्हणजे इथे काय सांगायचं आहे, एका भक्ताला काय भगवंताकडे मागणं आहे, की माझा मृत्यू जो आहे तो असा येऊ दे, की माझं हात पाय सगळं शाबूत असेल, माझ्या मन बुद्धी ही तिचा समतोल असेल आणि अशा वेळी मला एकच मिनिट थांबा, मी माझं ना चार्जर सॉरी हा. तर अशा माझा मृत्यू अशा क्षणी येऊ दे की जेव्हा मला तुझं स्मरण असेल, माझ्या बुद्धीचा, माझ्या मनाचा समतोल असेल. म्हणजे इथे आपल्याला सांगायचं झालं तर हल्ली आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा वार्धक्यात मृत्यू येतो किंवा एक नैसर्गिक मृत्यू म्हणजे आपण वृद्ध होतो, शरीर क्षीण होतो, जीर्ण होतो आणि जसं जसं आपण वय वाढत जातं तसे तसे वेगवेगळ्या व्याधी आपल्याला व्याधींनी आपण ग्रस्त होत जातो, वेगवेगळे आजार होतात आणि मग नंतर काही जणांना पॅरालिसिस होतं, काही जणांना वेगवेगळे आजार होतात. अगदी कधी-कधी लोकं व्हेंटिलेटरवर असतात. व्हेंटिलेटरवर असताना आपण काय असतं, की आपल्याला मोस्टली काय म्हणतात ते बेशुद्ध केलं जातं आणि मग ते व्हेंटिलेटर लावलं जातं. म्हणजे तुमचा मृत्यू केव्हाही कसाही येऊ शकतो, की जिथे तुम्हाला तुमचे मन, बुद्धी किंवा तुमचाच तुम्हाला शरीरावर किंवा कशावरही तुमचं हे राहणार नाही, कंट्रोल राहणार नाही किंवा म्हणून भगवंतांना इथे प्रार्थना करता आहेत, की माझा मृत्यू अशा क्षणी येऊ दे, की माझं सगळं शरीर, माझे हात-पाय सगळं शाबूत आहेत. मन, बुद्धी याचा समतोल आहे, की मी तुझा विचार करता तेव्हा मी तुझा विचार करू शकेल आणि तुझा विचार करता माझ्या प्राणांचा मी त्याग घेऊ शकेल. विचार करा आपण जेव्हा शरीर जीर्ण झालेलं आहे आणि मग त्या अनेक वेळा कसं होतं, की शरीर हाच आपला अडथळा बनतो आणि आधी आपण पाहिलं आहे की नाही आपले ते 3 त्रिताप जे आहेत त्यातला एक ताप काय आहे, की आपलं शरीर आणि आपलं मन. हो की नाही? आपल्या शरीरात हा कुठेतरी अडथळा ठरतो किंवा शरीरापासूनच आपल्याला अनेक त्रास किंवा ज्याला आपण व्याधी असतात वेगवेगळ्या तर त्याच्याने ग्रस्त होतो. तेव्हा आपण नैसर्गिक मृत्यू असेल, तेव्हा एकतर आपण आजारांनी ग्रस्त असतो आणि मग कुठेतरी हॉस्पिटलमध्ये मृत्यू होतो किंवा मृत्यू होता आपण शरीर आपलं आकुंचन पावत जातं आणि मग तुमचं एक-एक गोष्टी ज्या आहेत त्या बंद होत जातात आणि मग सगळ्यात शेवटी शेवटचा श्वास तुमचा बंद होतो. आणि त्यामुळे काय होतं, की तेव्हा तुम्ही भगवंताचा विचार कसा करू शकणार? किंवा आणि मग तेव्हा भगवंताचा विचार नाही केला, त्याला स्मरणात नाही ठेवलं, पुढचा जन्म तुम्हाला मोक्ष कसा मिळेल किंवा तुम्हाला भगवंताला तुमच्या धामापर्यंत तुम्ही कसे पोहोचू शकाल? आणि म्हणून मुकुंदमाला स्तोत्रामध्ये ही प्रार्थना केलेली आहे, की जसा राजहंस सहज त्या कमळाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो आहे, तसा मला तुझ्या चरणकमलांशी
प्रवेश करायची परवानगी मिळू दे असं कुठेतरी सांगता आहेत. आणि माझा मृत्यू अशा वेळी येऊ दे की माझे हातपाय शाबूत आहेत. मी खूप उत्तम म्हणजे सगळ्या माझ्या मनाचा, बुद्धीचा, शरीराचा सगळा समतोल आहे आणि अशा वेळी माझे प्राण अ, जाऊ दे किंवा आणि तेव्हा मला तुझी स्मृती होऊ दे, स्मरण होऊ दे. असा हे श्लोक आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा माताजी. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति सत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सत्काम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आपण कर्माद्वारे सुद्धा भक्तीचा स्वीकार करू शकतो आणि मग भक्ती मार्गाचा स्वीकार करण्यासाठी आपल्याला भगवंतांनी वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत. मग वेदांचं अध्ययन करायचं, वेदांचा अभ्यास करायचा. म्हणजे आपण ज्ञानी आणि जिज्ञासू पाहिले की नाही, 4 प्रकार आहेत भगवंताचे भक्त, 4 प्रकारात मोडले जातात. मग वेदाध्ययन करा, तपश्चर्या करा. म्हणजे आता आपल्याला कलियुगामध्ये तपश्चर्या काय आहे तर आपल्याला नामजप म्हणायचं आहे. मग दानादी कर्म आहेत किंवा भगवंताचं दर्शन करणं, वेगवेगळे सकाम कर्म जे आहेत की ज्याच्यापासून तुम्हाला फळ प्राप्ती होते किंवा सकाम कर्म केल्यामुळे. तर जेव्हा तुम्ही भगवंताची भक्ती करता आहात किंवा भक्ती मार्गाचा स्वीकार करता आहात, भक्तीपूर्ण सेवा करता आहात, म्हणजे जी सेवा जी करता आहात ती संपूर्ण मन लावून, तन मन धन लावून तुम्ही तुमची सेवा करता आहात, प्राण अर्पण करून ती सेवा करता आहात, तर तुम्हाला अखेर शाश्वत धामाची प्राप्ती होतेच. आणि जे भगवंताचे भक्त आहेत किंवा जे भक्ती मार्गाचा स्वीकार ज्यांनी केलेला आहे, मग त्यांनी दानादी कर्म किंवा जी विहित कर्म जी म्हणून सांगितलेली आहेत, तर तेव्हा जी फळप्राप्ती होते ती भगवंताची सेवा करूनही होते असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. म्हणजे तुम्ही कर्म करा, तुम्ही विहित कर्म करा आणि भक्ती मार्गाचा अवलंब करा. आणि भक्ती मार्गाचा अवलंब करा, भगवंताची भक्ती करा, मनोभावे भक्ती करा, तरी तुम्हाला ते ते जे पुण्यफळ मिळणार आहे ते तुम्हाला इथे सुद्धा मिळणार आहे आणि परम शाश्वत धामाची प्राप्ती निश्चित होणार आहे. जसं जसं हळूहळू आपण पुढचे टप्पे गाठत जाऊ, क्रमशः आपल्याला नक्कीच आपण भगवंतापर्यंत पोहोचणार आहोत असं भगवंत सांगत आहेत. मग आपण आजच्या अध्यायात काय शिकलो? आपल्या आजच्या अध्यायामध्ये 8 आपण हे पाहिलं की 8वा अध्याय होता आणि अर्जुनाचे 8 प्रश्न होते. 8व्या अध्यायात 8 प्रश्न होते. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म काय आहे, अधिभूत, अधिदैवत, वेगवेगळे प्रश्न. मग भगवंताची मी कसं स्मरण करावं? भगवंत सांगत आहेत की अंतकाले स्मरे नित्यम. मला तुम्ही अंतकाळी स्मरण करा, निश्चित माझ्या परमधामाची तुम्हाला प्राप्ती होईल आणि त्यात कुठेही शंका नाही आहे. आणि जर आपण असं नाही केलं तर काय कुठेतरी भगवंत सांगत आहे, तुम्ही या दुःखालयम अशाश्वतम. हे जे मृत्यूलोक आहे, हे भुवलोक जे आहे, हे काय आहे, हे दुःखालय असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. मग हे दुःखालय काय आहे, का आहे? कारण जन्म मृत्यूच्या बेथ्यामध्ये आपण अडकतो आहोत. आणि मग तो कालावधी सुद्धा आपण पाहिला की तो कालावधी इतका मोठा आहे, इतके अनेक दिव्य युग आहेत की आपल्यालाच माहित नाही की आपण याच्या पूर्वी किती जन्म घेतलेले आहेत आणि अजून याच्या पुढे किती घेणार आहोत, याची आपल्याला खात्री देता येत नाही. हे आपल्याला माहित नाही. आपल्याला माहित नाही म्हणण्याचं आपल्याला आठवत नाही. आणि म्हणून आपल्याला भगवंताच्या भक्ती करणं, भगवंताची सेवा करणं याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि मग ते करत असताना भगवंत कुठेतरी आपल्याला त्यांच्या अव्यक्त प्रकृतीची सुद्धा आपल्याला ओळख करून देत आहात की ज्याला ब्रह्मज्योती असं सुद्धा म्हटलं जातं, ज्याला पराप्रकृती असं सुद्धा म्हटलं जातं, की ज्या ती स्वयंप्रकाशित अशी आहे. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला आपण ह्या दुःखालय शाश्वतम मधून आपण बाहेर पडून तिथं गेल्यानंतर आपल्याला पुन्हा जन्म मृत्यू ह्या वेठ्यामध्ये, ह्या चक्रामध्ये आपण अडकत नाही.
आणि मग जेव्हा तुम्ही शुद्ध भक्तीमध्ये भगवंताची भक्ती करतात तेव्हा तीच तुम्हाला तेव्हा काय आहे की भगवंताची प्राप्ती होतेच होते असं भगवंत कुठेतरी सांगता आहेत. आणि इथेच आपला आजचा 8वा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण.